मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की हिवाळी अधिवेशन मुंबई इथे सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये आज 28 नोव्हेंबर 2018 रोजी तारांकित प्रश्नही उपस्थित केलेले गेलेले आहेत बऱ्याचशा आमदाराकडून. तेच प्रश्न आणि त्यांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण एक एक प्रत्येक जेवढे काही प्रश्न आहेत त्याबद्दलची उत्तरंसुद्धा आपण सेपरेट व्हिडिओमध्ये बघूया. त्यामुळे मित्रांनो, आपण शेवटपर्यंत आमच्या सर्व जे काही व्हिडिओ आपण दिलेले आहेत हिवाळी अधिवेशनावरती बघून घ्यायचे आहेत. कारण ही जी माहिती आहे मित्रांनो, ही अधिकृत माहिती आहे आणि खुद्द संबंधित विभागाच्या मंत्र्यांनी लेखी स्वरूपामध्ये उत्तराच्या स्वरूपात दिलेली माहिती आहे. त्यामुळे ही सर्व माहिती अधिकृत आहे. तर बघूया, प्रश्नाकडे जाऊया. राज्यातील तंत्रशिक्षण विभागातील MCVCच्या शिक्षक निदेशकांची विना अनुदान काळातील सेवा ग्राह्य धरण्याबाबत प्रश्न विचारलेला आहे डॉक्टर विक्रम काळे, सतीश चव्हाण आणि इतर आमदारांनी. तारांकित प्रश्न क्रमांक आहे 41273. तर मित्रांनो, कौशल्य विकास व उद्योजकता मंत्री यांनी या बाबीचा सर्व खुलासा करायचा आहे. तर कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री यांच्यासाठी हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. राज्यातील शालेय शिक्षण विभागाप्रमाणे तंत्रशिक्षण विभागातील MCVCच्या शिक्षक निदेशकांची विना अनुदानित काळातील सेवा ग्राह्य धरण्याबाबत शासनाच्या विचाराधीन असलेल्या प्रस्तावावरील शासनाचा विचार पूर्ण झाला आहे काय? असल्यास सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने प्राप्त झालेली अधिक माहिती संकलित करून प्रस्तावावर कोणती आवश्यक ती कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे वा येत आहे? असल्यास प्रस्तुत प्रस्तावावरील कार्यवाही पूर्ण होऊन शासनाने निर्णय घेतला आहे काय व उक्त निर्णयाचे स्वरूप काय आहे? नसल्यास विलंबनाची कारणं काय आहेत? असा प्रश्न या वरील आमदारांनी विचारलेला आहे. आणि हा प्रश्न MCVC शिक्षक निदेशकाबद्दल महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्यावर उत्तर दिलेलं आहे 1, 2 आणि 3 नाही. या संदर्भात प्रस्ताव अद्यापही शासनाच्या विचाराधीन आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने अधिक माहिती आवश्यक असल्यामुळे सदर माहिती संकलित करण्यात येत आहे, असं उत्तर हे संभाजी पाटील निलंगेकर यांनी या प्रस्तावावर दिलेलं आहे, या प्रश्नावर दिलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, इतरही 28 नोव्हेंबर 2018 जे प्रश्न उपस्थित झालेले आहेत तारांकित, त्या सर्व प्रश्नाबद्दल माहिती जाणून घेऊया. आपण सर्व व्हिडिओ बघून घ्यायचे आहेत. मित्रांनो, आपण जर आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. काही शंका प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, आपण सर्वांनी व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.